नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज। पलूसमध्ये डेंग्यूचा विखा वाढतोय, पलूस नगर परिषद हद्दीत। आतापर्यंत डेंग्यूचे 30 संशयित रुग्ण आढळले आहेत, त्यातील 16 जणांना डेंग्यूचे निदान झाले आहे। जुलैमध्ये सुरुवातीपासून शहरातील रुग्णसंख्या वाढते, संसर्ग होऊ नये, अनेकांना सौम्य लक्षणे किंवा अजिबात लक्षणे दिसत नाहीत। संसर्गानंतर 4 ते 10 दिवसानंतर ही लक्षणे दिसतात, तेव्हा नागरिकांची काळजी घ्यावी असा सल्ला आरोग्य तज्ज्ञांनी दिला आहे। पलूसमध्ये डेंग्यूचा विखा वाढायला लागलेला आहे। धक्कादायक बाब म्हणजे सुरुवातीला 4 ते 10 दिवस कोणतेही लक्षणे दिसत नाहीत, त्यानंतर मात्र लक्षणे दिसायला लागतात, तेव्हा योग्य काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे। शिवकुमार खरकांडे, 7 स्टार न्यूज, पलूस।